तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे फार्मा बॉय. मी एक फार्मासिस्ट आहे. रिसेंटली एक कफ सिरपचा व्हिडिओ शेअर केला होता. त्यामध्ये एक कमेंट आला की 3 महिन्याच्या बाळाला काय म्हणजे औषध काय द्यायचे खोकल्यासाठी. तर हे पहा, ॲटलिस्ट 6 महिने ते 1 वर्षापर्यंत कोणत्याही प्रकारचं केमिकल बाळाला द्यायचं नाही. केमिकल म्हणजेच औषध. जर कफ झाला असेल तर नॉर्मल नॅझल सलाईन तुम्ही नाकामध्ये ड्रॉप टाकू शकता. अदरवाईज दुसरं कोणतंच काही औषध काही द्यायचं नाहीये. कफसाठी तुम्ही वाफ देऊ शकता किंवा जे आपलं नॉर्मल थोडंसं गरम पाणी वगैरे झालं ते तुम्ही पाजू शकता. बाकीच्या कोणत्याच गोष्टी करायच्या नाही. धन्यवाद.